भैया भैया ए भैया भैया कितें जालें गो? 10 तारखेक कितें आहा? गो 10 तारखेक आयतार मगो. तशें न्हू रे भैया, श्रावण विधी कितें तरी आहा त्या दिसा. माझी फ्रेंडा सुद्धा सांगताली. हय तशें जाल्यार आमी एक काम करया, आमी भाऊक विचारया. आता येत्या रविवारी दिनांक 10/8/2025 त्या दिवशी तपोभूमीवर श्रावण विधी याविषयी सविस्तर त्या ठिकाणी वर्णन केलेले आहे आणि त्या ठिकाणी सविस्तर त्या ठिकाणी विधी चालू होणार. आता श्रावण विधी म्हणजे नेमके काय? श्रावण विधी म्हणजे आपल्या ऋषी, देव, पितृ यांना आपण तर्पण केले जाते आणि त्यांना तर्पण केले कारण हा ऋणानुबंध देह आहे. या कारणास्तव त्यांना तर्पण केले तर ते संतुष्ट होणार आणि आम्ही ऋणानुबंध मुक्त होणार. म्हणून ही श्रवण विधी तपोभूमीवर केली जाते. त्या ठिकाणी पंचायतन पंच महाभूतांचे त्या ठिकाणी पूजन त्यांना संतुष्ट केलं पाहिजे. भूमी, आप, तेज, वायू, आकाश यांचे त्या ठिकाणी सविस्तर पूजन केले जात आहे. तदनंतर त्या ठिकाणी 2 यज्ञ हा म्हणजे अग्नी हा देवांचा पोषमॅन. आम्ही केलेले जे सर्व कार्य तो महाईशापर्यंत पोचवतो आणि तदनंतर हे सर्व विधी झाल्यानंतर आपल्याला खरोखर म्हणजे यज्ञोपवीत विधी म्हणजे काय आहे हे आपल्याला त्याच्या ठिकाणी जे आपल्या ऋषीमुनी सांगितलेले आहे ते हिंदू बांधवांना समजून घेण्यासाठी केलेले आहे. हे श्रवण विधी म्हणजे आपण सर्वात लोक म्हणतात स्वतःची पुन्हा, म्हणून लोक आपले हिंदू बांधव यांना हे हिंदूचे संस्कार नसल्या कारणास्तव ते सूट म्हणून सकाळी गळ्यात घालतात, त्या दिवशी संध्याकाळी फेकून देतात. ही फेकून देण्याची गोष्ट नव्हे, ही पूर्ण आपल्या वर्षभर आपल्या अंगावर असलं पाहिजे. ते आपले रक्षण करणारी ते आपले यज्ञपवित्र आहे. त्या यज्ञपवित्राला 3 धागे आहे. त्या 3 धाग्यावर 3 देवता म्हणजे 33 देवता त्या ठिकाणी आरूढ झालेले आहे. ते तुमचे आमचे सर्व कार्य रक्षण करतात. त्या दानव्याचेही त्या ठिकाणी महत्व कथन केले जाते. हे असे हे धारण आहे. ही धरून त्या ठिकाणी आपण जास्त सविस्तर म्हणजे मृतिका पूजन, गंगा पूजन हे सर्व त्या ठिकाणी केले जातात. आणि तदनंतर या विधीचे म्हणजे आपल्या नवीन जाण्याचे धारण करण्यासाठी त्याप्रमाणे तो पवित्र मंत्र म्हणून ओम यज्ञोपवीतम परम पवित्रम प्रजापतिहित सहज पुरस्तात आयुष्यमग्रम प्रतिमुंच शुभ्रम यज्ञोपवीतम बलमस्तुते. हा आपल्या उजव्या खांद्यावरून आपल्या डाव्या खांद्यावरून उजव्या हातात ते घालून सोडावे लागते. अशी ही जाणण्याची रीत आहे आणि ही मी थोडक्यात लिहिलेलं आहे, सांगितलेलं आहे. याची सविस्तर तपोभूमीवर सद्गुरू गुरुमाऊलींच्या मुखद्वारे त्यांच्या आशीर्वचनात ते तुम्हाला आम्हाला सगळ्याला ऐकायला मिळतात. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही 10 तारखेला सर्व हिंदू बांधवांनी मुद्दाम वेळ काढून ही तुमच्यासाठी आमच्या सर्वांसाठी ही श्रावण विधी 10 तारखेला यंदा ठेवलेली आहे. म्हणून तुम्ही मुद्दाम वेळ काढून या. आणि ही बघा हिंदू धर्माचे हे संस्कार आहे. ही दुसरी विधी आहे, दुसरे संस्कार आहे म्हणजे यज्ञोपवीत विधी धारण. आणि ते संस्कार कसे त्या ठिकाणी यज्ञोपवीत विधी परमपूजनीय ब्रह्मेशानंद गुरुमाऊली सर्वांना कथन करतात आणि सर्व लोक मंडळी त्या ठिकाणी पवित्र होऊन आपले पूर्ण अंगभर वर्षभर आपल्या अंगावर ते पवित्र यज्ञोपवीत ठेवतात. याची त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाते. म्हणून न चुकता सर्वांनी 10 तारखेला श्री क्षेत्र तपोभूमीवर यावं अशी नम्र विनंती. जय सच्चिदानंद. भैया आजोबान कितके बरं म्हटले आणि तू तरी गड्डो, तू फक्त उलोवपाकूच शानो. आमी या मरे आता, तुम्ही बी या आता.